तोंड अडकल्यानं आक्रमक झालेल्या कुत्र्याला वाचवण्यासाठी सावंतवाडी वन विभागाच्या पथकाला यश आलंय। हा प्रकार निरवडे इथं घडला होता। संबंधित कुत्रा हा तशाच अवस्थेत आक्रमक होऊन गावात फिरत होता। अखेर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन त्याला मुक्त केलं। यासाठी प्राणीप्रेमी तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगेश तळवणेकर यांच्यासह मधुकर भाईडकर, भारत कोनापालकर, महेंद्र धारगळकर, वेदांत धारगळकर, राज भाईडकर, चिराग तोरसकर, साहिल कोनापालकर, संजय पांढरे, प्रणव भाईडकर, प्रमोद पांढरे यांनी पुढाकार घेतला। याबाबतची माहिती वन विभागाच्या रेस्क्यू टीमला देण्यात आली। त्यानंतर टीमचे प्रमुख बबन रेडकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी धाव घेऊन कुत्र्याला मुक्त केलं।